पायावर चढ. घारे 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 घारे. हा घे घारे घारे. ताई घ्या पटकन. हे बघ घारे घारे. इथे बघ ताई बघ तिकडे बघ. घारे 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 घारे. पप्पूला पण घे. घारे घारे. चला आता आपण काजू कापून खाऊया. काजूची बी काजू खाऊन आपण कापून खाऊया आता. चल. हे घे लवकर घे. कोण येते कर कर कर. हे काजू आहे. आपण जे काजूचे घर करतो ना, घर खातो ना आपण, ते हे काजू आहे. हे काजूची बी आहे. ही बघा ही काजूची बी आहे. हे आता आपण हे फळ आहे ना काजूचं, हे असं कापून खायचं. आले आले. हे आता आपण काजू आहेत ना, हे असे खायचे. सानवी सानवी काजू खा. काजू खा. ही सोडणं आहेत नारळाची. म्हणजे बाहेरच्या नारळाचा जो भाग असतो ना, किशी, म्हणजे आपण किशी पण बोलतो आणि याला सोडणं पण बोलतो. ही सुकी सोडणं असतात. त्याचा उपयोग आहे ना असं आगीमध्ये करतात. किशी चूल पेटवली ना गावी, पाणी वगैरे तापवायला. चुलीवर कसं आता जेवण पण बनवतात, पण ही स्पेशल चूल असते खाली पाणी तापवायची. त्याचा टोप असतो मोठा आणि याच्यामध्ये पाणी तापवतात. मी अशी सोडणं आहेत ना, अशी सोडणं भरून गोल भरून अशी या गोणी भरून अशी सोडणं ठेवतात. थापता नाही. हे आमचं सर्व हे अंगण आहे मोठं. हे ते मोठं चाफ्याचं घर होतं, चाफ्याचं झाड होतं. हे वरती हे चिकूचं झाड आहे. हे जाम म्हणजे चिकू भरपूर म्हणतात. म्हणजे माझ्या वडिलांनी आहे ना मुंबईतून तेव्हा एवढं असं छोटंसं झाड आणलेलं होतं. एवढं म्हणजे असं छोटंसं पिशवीतून, प्लॅस्टिकच्या पिशवीतून असं झाड आणलेलं होतं. ते झाड आहे चिकूचं आहे. ते जायला भरपूर चिकू येतात. हे आमचं आहे ना हुंबराचं झाड आहे. हुंबर आहे मोठा. हे त्याच्यावर झाडं सोडलेली आहे. हे आमचं मोठं देवस्थान आहे हुंबराचं झाड. हे बालडीमध्ये कासव आहे. हे बघा छोटंसं कासव आहे. हे असं पाण्यामध्ये ठेवतात. हे कोंबडी आहे. ही अशी कोंबडी आहेत ना बाहेर सोडलेलीच असतात. आणि हे कोंबड्यासाठी तो गूड बनवलेला आहे. हे नळ आहे. हे नळ घेतलेलं आहे. म्हणजे दारात नळ आहे. तेव्हा आम्ही आहे ना खूप लांबून डोक्यावरून पाणी आणायचं. पण आता सगळी इथे सोय झालेली आहे. पण इथे माणसंच राहायला नाही आहे. हे माझ्या आईचं घर आहे मोठं. ते असं तुम्हाला मी दाखवते. मी आता घरात बसली आहे. माझ्या घरात ही आमची ओटी आहे. आणि त्याच्यावर मी आता नाश्ता करते आहे. आणि चहा आहे, चटणी आहे, भाजी आहे चण्याची बटाट्याची आणि भाकरी आहे. ही भाकरी आहे चुलीवर बनवलेली आहे. आता मी नाश्ता करते. हा कर. अरे लाडू भरवता ना तुला. पेपर मध्ये आले. हा टीव्ही वर येईल. बरं झालं. काहीतरी केला होता. हो. आले काय
बस काय फुल गरम आहे मरतोय मी आता आता गरम